निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। स्वागतम सुस्वागतम ऐतिहासिक महाड नगरी मध्ये श्री छत्रपती शिवाजी महाराज आणि सार्वजनिक गणेशोत्सवाचे प्रणेते लोकमान्य टिळक यांना विनम्र अभिवादन करून महाडचा राजा अर्थात कोहिनूर विक्रमंडळ समस्त गणेश भक्तांचं मंगलमय स्वागत करीत आहे। आपणास ज्ञात आहेच की कोहिनूर मित्र मंडळ गेले 23 वर्ष शैक्षणिक सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात विविध उपक्रम अविरतपणे राबवित आहे। सन 2019 मध्ये आलेल्या कोरोना रूपी जागतिक महामारीमध्ये तसेच गेल्या वर्षी महाड मध्ये आलेल्या प्रलयंकारी महापुरामध्ये सामाजिक बांधिलकीच्या नात्याने मंडळाने नागरिकांना जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करून मदतीचा हात दिला। त्यामुळे अनेक संस्थांनी कोहिनूर मित्र मंडळाचा यथोचित सत्कार केला आहे। यावर्षी कोहिनूर मित्र मंडळ महाड श्री गणेश भक्तांसाठी चलतचित्र देखावा सादर करीत आहे। भवानी मातेने शिवरायांना दिलेली भवानी तलवार, भवानी तलवार। काही शतकांपूर्वी आई तुळजा भवानीच्या कृपेने महाराष्ट्रावर स्वातंत्र्याचा सूर्य तेजाने तळपत होता। अवघा महाराष्ट्र आनंदाने नांदत होता, सुखात नाच होता, नाचत होता, गात होता। पण घात झाला, महाराष्ट्राच्या स्वातंत्र्याला अकस्मात ग्रहण लागलं। विंध्य चलामागून गुळीचे लोट उठले, भयंकर आरोळ्या उठली, घोड्यांच्या टापा खडाडल्या, तलवारीची पाती आणि भाल्यांची चोकल लटकली। 8,000 अफगाणी सैन्य वाऱ्याच्या वेगाने बेभान आणि बेफाम उसळत निघालं होतं। त्यांचा सैतानी भोरक्या होता अलाउद्दीन खिलजी। त्याच्या तलवारीचं आणि नजरेचं टोक रोखलं होतं महाराष्ट्र। महाराष्ट्र बेसावर होता, गाफील होता, सारे आपल्या गुंडीत बेपिके। ऐसं ते झालं, महाराष्ट्र बेचिराख झाला, नंदनवनाचं स्मशान झालं आणि महाराष्ट्र पारतंत्र्याच्या अंधारात बुडाला तो कायमचा। त्यानंतर 300 वर्ष पारतंत्र्याची गाळरात्र महाराष्ट्रावर पसरलेली होती, पण आई तुळजा भवानी महाराष्ट्रावर प्रसन्न झाली आणि महाराष्ट्रावर स्वातंत्र्य सूर्याची किरण पडली। आणि जिजाऊ आई साहेबांना पुत्र झाला, पुत्र शहाजी राजांना झाला, पुत्र सह्याद्रीला झाला, पुत्र महाराष्ट्राला झाला, पुत्र अखिल भारत वर्षाला झाला, आमच्या शिवाचा जन्म झाला, शिवरायांचा जन्म झाला। जिजाऊ आई साहेब म्हणजे साक्षात आई तुळजा भवानी। त्याने शिवबाना दिले स्वातंत्र्याचे भाय म्हणून, दिले स्वातंत्र्याचे संस्कार आणि त्यातूनच घडले छत्रपती शिवराय। शिवरायांनी आपल्या बुद्धीने पराक्रमाने आणि सवंगड्यांच्या साथीने तोडा जिंकून स्वराज्याचं तोरण बांधलं। हनुमत रायगड, प्रतापगड, पन्हाळगड, पुरंदर असे एका मागोमाग एक सारे किल्ले सर केले आणि त्यावर थकवा फडकवला, एक एक करत अवघा महाराष्ट्र काबीज केला। महाराजांवर आई तुळजा भवानी प्रसन्न होती। महाराजांच्या पराक्रमाची वार्ता विजापूरच्या दरबारात पोहोचली आणि बरीच एकम सहित सारा दरबार चक्रावून गेला। 350 वर्षात सुलतानी सुरी खाली दबलेली मराठ्याची मान वर उठलीच कशी। सारे चतुर्भी बडी बेगम साहेबांनी संतापाने दरबाराला सवाल केलं, कौन निरवता करेगा सिवा को, है किसी में इतनी हिम्मत। तेव्हा एक प्रचंड गडगडाटी आवाज आला, मैं गिरफ्तार करके लाऊंगा सिवा को। तो होता अफजल खान। आणि हा दिप्पाट देहाचा काळाकुट सैतान अफजल खान निघाला अफाट सैन्य घेऊन। अफाट म्हणजे तरी किती सैन्य? बस 6,000, 3,000, पायदळ 4,000, राखीव पायदळ 12,000,
शिवाय हत्ती उंट बोग बंदूकधारी काही विचारू नका. तो आमच्या एकट्या शिवरायांना गिरफ्तार करायला एवढी पण खानाने येताना वाटेत महापाप केले. तुळजापूरच्या भवानी मातेची मूर्ती भग्न केली. तुळजा भवानी म्हणजे महाराजांचे लाडके दैवत, महाराष्ट्राची साक्षात कुलदेवत. आता अफजल खानाची खैर नव्हती. राजे फक्त अफजल खान टप्प्यात यायची वाट बघत होते. आणि अखेरीस खान आला, प्रतापगडच्या पायथ्याशी आला आणि मगर मिठी सारखा वेढा दाखवून बसला. गडावर चिंतेचं वातावरण पसरलं. मासाहेब काळजीत पडले, पण महाराज मात्र खंबीर होते. भेटीचा दिवस ठरला. मार्गशीर्ष शुद्ध सप्तमी सकाळ झाली. महाराज आई तुझ्या भवानीच्या पूजेला बसले. भक्ते भावाने हात जोडून आई जगदंबेला कळकळून हात मारले. आई आई यश दे माते यश. आणि साक्षात आई तुळजा भवानी महाराजांसमोर प्रकट झाली. चिंता करू नको शिवबा, त्या राक्षसाने माझा अपमान केला. त्याचा सूर्य माझी शक्ती तुझ्या ठाई आहे. मी तुझ्या बाहूंना सामर्थ्य पुरवते. मी तुझी तलवार होऊन राहिली आहे. विजयी भव विजयी भव. भवानी मातेने महाराजांना साक्षात आशीर्वाद रूपी तलवार दिली. मग काय, महाराजांनी एक अफजल खानच नव्हे तर अशा अनेक खानांच्या अक्षरशः चिरफळ्या उडवल्या. साम्राज्य वाढवलं, ते आमरण अखंड ठेवलं, अबाधित ठेवलं. महाराजांनी आपल्या पराक्रमाने ती भवानी तलवार सदैव तळपत ठेवली. हे गणराया, ज्याप्रमाणे आई तुळजा भवानीने आशीर्वाद रूपी तलवार दिली आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी भवानी तलवारीच्या मदतीने संपूर्ण महाराष्ट्र राखला, महाराष्ट्र धर्म वाढवला, त्याचप्रमाणे तू आम्हाला तुझे आशीर्वाद रूपी ज्ञान दे, शौर्य दे, जेणेकरून या ज्ञानाच्या आणि शौर्याच्या मदतीने आम्ही छत्रपती शिवरायांच्या या तेजस्वी महाराष्ट्राला सदैव प्रगती पथावर ठेवू आणि महाराष्ट्राचं नाव त्रिखंडात गाजवू आणि आमचा हा प्रिय भगवा छेदा आसवंतात निरंतर फडकत ठेवू.